काही नाही रे मोठं दिसत आहे रे. तुम्ही मरला रे फोन लावायला भीती आहे. लागला रे. लागला लागला. लागला हे. अरे तर गीत आलो टोन रोला. आम्ही गीत लोक बाया आहे का रे हो तुला काय मुई बरोबर आलो टोन काय लागला लागला लागला. अरे मूड पाठी गेला रे इता किती गाडी नो टुकाली. मूल पाटला पाठी गेला रे. ए गोल्डर पात्र रचले गोल्डर मारला ते कोण नाही चिप्सी. नाही रे काय का बार नाही लोक आहे लागले आता के काय लोक काय दिले काय का बार लागला लागला लागला.